विद्यार्थी मित्रहो, आज आपण गम्मत रेषेची हा पाठ अभ्यासणार आहोत। तर चला सुरुवात करूया। चित्रात दाखवल्याप्रमाणे आपण आपल्या दोन्ही हातामध्ये एक दोरी पकडणार आहोत आणि ती दोरी दोन्ही हातामध्ये पकडून दोरीला ताणणार आहोत। तर दोरीला ताणल्यामुळे आपल्याला सरळ रेषा मिळते। तुम्ही हे करून पाहणार आहात। दोरी पकडा आणि अशा पद्धतीने सरळ रेषा मिळते का ते पहा। त्यानंतर बघा या चित्रामध्ये काय दिसतंय, आपण दोरीला ताणलेलं नाही। दोरीला ताणलं नसल्यामुळं आपल्याला सरळ रेषा न मिळता वक्र रेषा मिळते, हो की नाही? तर अशा पद्धतीनं दोऱ्याच्या एका टोकाला दगड बांधून खाली सोडा। बघा बरं, खाली सोडल्यावर आपल्याला सरळ रेषा मिळते, हे तुम्ही करून पाहणार आहात, ठीक आहे? तर आपण पुस्तकात सरळ रेषेचाच अभ्यास करणार आहोत, म्हणून रेषा किंवा रेघ म्हणजेच सरळ रेषा असे समजूया। चित्रात पहा, नेहाने उभे रेषा काढल्या आहेत। कशा काढलेल्या आहेत? हां, अशा पद्धतीनं नेहानं उभ्या रेषा काढल्या आहेत। या दुसऱ्या चित्रामध्ये अनघा आहे। अनघाने आडव्या रेषा काढल्या आहेत, हो की नाही? तर अनघाने आडव्या रेषा कशा काढल्या आहेत पहा। हा, अशा पद्धतीने अनघाने आडव्या रेषा काढल्या आहेत। ही हमीदा आहे आणि हमीदाने तिरप्या रेषा काढल्या आहेत। कसल्या रेषा काढल्या आहेत? तिरप्या रेषा काढल्या आहेत। बघा बरं कशा काढल्या आहेत तिनं। हा, अशा पद्धतीने हमीदाने तिरप्या रेषा काढल्या आहेत। आता इथं बघा, काही रेषा काढून दाखवल्या आहेत आणि त्याच पद्धतीनं तुम्ही रेषा काढणार आहात। आडव्या रेषा या आहेत, उभ्या रेषा। कागद घ्या आणि पेन्सिलीनं त्या कागदावरती आपल्याला अशा रेषा काढायच्या आहेत आणि तिरप्या रेषा। अशा पद्धतीनं उभ्या, आडव्या आणि तिरप्या रेषा आपल्याला काढायच्या आहेत। काही जण मग पुस्तकाच्या कडा घेतील आणि त्याच्यानं रेषा काढतील, काही जण खोक्याच्या कडेने रेषा काढतील कारण ते सरळ कडा असतात, काही जण मोजपट्टीचा वापर करतील आणि रेषा काढतील, हो की नाही? तर काही जण हातानेच रेषा काढतील अगदी सरळ। शेवटी पहा, आकार ओळख आणि रंगव। अशा पद्धतीचे आकार ओळखायचे आहेत आणि रंगवायचे आहेत। रंगवल्यावर कसे दिसेल बघा ते। हा, अशा पद्धतीने दिसेल। तर तुम्ही देखील तुमच्या पुस्तकातील हे चित्र रंगवायचं आहे।